नमस्कार, अनिता's आगरी-कोली किचनमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण बनवणार आहोत भेंडीची झटपट होणारी भाजी। टिफिनला किंवा मग अचानक कोण पाहुणे आले तर काय बनवायचं असा प्रश्न पडतो, म्हणून ही झटपट होणारी भाजी आपण कशी बनवायची ते बघूया। प्रथम पॅनमध्ये तेल घातलं आहे। पाव चमचा जीरा, राई, हिंग, लसूण, हिरव्या मिरच्या। तुम्हाला तिखट हवे असेल तर तिखट घाला, कमी तिखट हवं असेल तर कमी तिखट घाला, कारण डब्याला लहान मुलांना भाजी द्यायची असेल तर मिरच्या नाही घातल्या तरी चालेल। अशा प्रकारे चांगल्या तेलामध्ये परतून घ्या। त्यामध्ये 2 मोठे कांदे, उभा चिरलेला कांदा त्यामध्ये घाला। चांगला तेलामध्ये परतून घ्या। चवीनुसार मीठ व साखर घाला। रंगावर आला की त्यामध्ये चांगलं ढवळून घ्या। पाव चमचा हळद टोमॅटो सगळं एकजीव करून घ्या छानपैकी। थोडे 5 मिनिटं वाफ देऊया आपण। आपली भेंडी तयार आहे। त्यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट, भरपूर कोथिंबीर घालायची आणि शेंगदाण्याचा कूट घातल्याने भाजी खूप छान आणि मस्त होते। नक्की करून बघा। रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका।